आणि सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. मग आज आपल्याला बघायचंय 8वा अध्याय. त्याच्या आधी थोडासा 7व्या अध्यायाविषयी, जिथे आपण आधीच 7व्या अध्यायात इथूनही जाणार आहोत. कारण 7व्या अध्यायातले 2 श्लोक आहेत, त्या श्लोकांमध्ये काही संज्ञा आहेत, त्याचा अर्थ अर्जुन भगवंतांना विचारतात. तर मग 7व्या अध्यायात काल आपण काय बघितलं की भगवंतांच्या विभूती थोडक्यात आणि भगवंतांच्या शक्ती, कशा प्रकारे भगवंतांना शरण जाणाऱ्या 4 व्यक्ती भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊ शकतात आणि 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना अजिबात शरण जाऊ शकत नाहीत. अशा प्रकारे आपण बघितलं की ज्या पराशक्तीला आणि अपराशक्तीला आपण बघितलं की पराशक्ती ही आध्यात्मिक शक्ती आहे, त्याचाच हा जीव, हा आत्मा एक भाग आहे. पण ह्या अपराशक्तीचा, त्या कनिष्ठ शक्तीमध्ये तो उपभोग घेत आहे. कारण इच्छा दिलेली आहे भगवंतांनी आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीचा जो देह बनलेला आहे, पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या पंच महाभूतांनी, आणि जे मन, बुद्धी आणि अहंकार असा सूक्ष्म देह आहे, जड देह आणि स्थूल देह आणि सूक्ष्म देह हा सगळा बनलेला आहे, हा भौतिक प्रकृतीचा भाग आहे. पण तो जो जीवात्मा आहे तो पराप्रकृतीचा भाग आहे. आणि म्हणूनच अध्यात्म आज आपल्याला जाणायचंय की आत्मा याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे आणि आपण गुणांप्रमाणे भगवंतांसारखेच आहोत, पण परिमाणाप्रमाणे आपण भगवंतांच्या बरोबरी करू शकत नाही. आणि म्हणूनच अनेक निरनिराळे शोध लावलेत की माणसाने खूप प्रगती केलेली आहे भगवंतांच्या कृपेने, पण म्हणून भगवंत होऊ शकत नाही. भगवंतांसारखी ब्रह्मांड, भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण होत आहेत. जे ब्रह्मा आहेत हे सृष्टीचे दुसरे निर्माता आहेत, पण जे काही बीज देणारे पिता आहेत हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. ज्या ब्रह्मांनी, ज्या शिवांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, भगवंतांवर ध्यान केलेलं आहे, हे आजही आपण आजच्या अध्यायात जाणणार आहोत. आणि म्हणूनच या परा आणि अपराशक्तीला जाणल्यानंतर मग या अपराशक्तीतून मग जसा हा देह, हा जीवात्मा या भौतिक प्रकृतीमध्ये जखडला गेलाय, वेष्टीला गेलाय, जसं आपण आधीच्या अध्यायात बघितलं की आरशावर धूळ ज्याप्रमाणे गर्भाला वारेने आच्छादलंय आणि या अग्नीला धुराने आच्छादलेला आहे, त्याचप्रमाणे हा जीवात्मा या मायेने आच्छादला गेलाय. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. आणि त्यावर कशाचा प्रभाव आहे, तर त्रिगुणांचा प्रभाव आहे त्याच्यावरती. आणि म्हणूनच हा कुठेतरी जखडला गेलाय, सगळा त्या वेष्टिलेला गेलेला आहे हा जीवात्मा. आणि म्हणूनच हा या भौतिक प्रकृतीची संगती करून कुठेतरी त्या भौतिक प्रकृतीमध्येच उपभोग घेत आहे. अध्यात्माची विसर पडलेली आहे, कृष्णाची विसर पडलेली आहे, विसर पडलेला आहे कृष्णाचा. कारण त्या भक्तीला जाणायचंय. मग आपण त्या भक्ती मार्गावरती काल आलेलो आहोत. ज्या 6व्या अध्यायातून मग आपण जसं बघितलं, अष्टांग योग, ज्ञान योग, कर्मयोग आणि या सगळ्यातून भगवंतांना जोडलं जाऊ शकतं. परंतु हा जो भक्ती योग आहे, हा भगवंतांच्या भगवान या रूपाशी जो जोडला जाऊ शकतो, अशा या भक्तीमध्ये किती ताकद आहे आणि कशा प्रकारे ही प्युअर डिव्होशनल सर्व्हिस, म्हणजे ही शुद्ध भक्ती किती महात्म्य आहे त्याचं. आणि म्हणूनच या भक्तीचे टप्पे आपण जे बघितले की ज्या श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, म्हणजे या सगळ्या काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्यातून कुठेतरी नियुक्ती आणि त्या इंद्रिय विषयातून कुठेतरी स्वतःला जर अनासक्त करण्याचा प्रयत्न केला, तर पुढच्या टप्प्यांवरती निष्ठा, रुची आणि मग जी आसक्ती आहे ती भगवंतांप्रती आसक्ती आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती, अशा टप्प्यांना आपण आजही जाणणार आहोत. मग ज्या सेवा आपण बघितल्या की कशा प्रकारे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, अशा या नवविध भक्तीच्या सेवेतून मग भक्तीमध्ये कशा प्रकारे युक्त केलं जाऊ शकतं हे आजही आपल्याला जाणायचं आहे. आणि मग सर्वात शेवटी आपण म्हटलं की जो भगवंतांचं नामस्मरण करतोय आणि म्हणूनच या भक्तीच्या मार्गावरती नामस्मरण आणि भगवंतांची सेवा या मार्गावरती निश्चितच आपण या भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे विलीन करू शकतो. मग इतकी सोपी नाहीये हो भक्ती. भक्तीचे सुद्धा जसं आपण हे टप्पे बघितले, त्याचप्रमाणे ती शुद्ध भक्ती, मग आपण ते नामस्मरण पण किती शुद्धपणे करू शकतोय. कारण जसं मी म्हटलं, आपण सगळे बिगिनर्स आहोत हो. आपण अजूनही अपराधी भावनेमध्ये करतोय, कारण मन सगळीकडे फिरून येतंय.
आपण ती एकाग्रता मन आणि बुद्धीला एकवटणं अजून जमलेलं नाहीये, भगवंतांशी जोडणं. आणि म्हणूनच त्या प्रकारे त्या अपराधी भावना, त्याच्यानंतर आभास नामस्मरण आणि त्याच्यानंतर मग शुद्ध नामस्मरण, हे अगदी भगवंतांशी जोडलं जातं. ज्या समाधीस्थ अवस्थेमध्ये, ज्या अष्टांग योगामध्ये आपण बघितलं की ज्या समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडलं जातं, त्याच प्रकारे भक्तीच्या या लिफ्टचा जो उद्वागाचा मार्ग आहे, त्यावर त्या भक्तीने भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणूनच मग सर्वात शेवटी भगवंतांनी सांगितलंय, जो माझं चिंतन करतो आहे तो निश्चितच मृत्यू समयी. मग ज्या मृगारींची आपण कथा ऐकली की ज्या भक्तीच्या मार्गावरती मग नारद मुनींनी त्यांना आणलेलं आहे, आणि या भक्तीच्या मार्गावर आल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता नव्हती. मग नारद मुनींनी सांगितलेलं की तुझ्या उपजीविकेसाठी तू हे का करतोयस, तू हे सोडून दे, मी तुला तुझ्या उपजीविकेचा मार्ग देतो. आणि त्याप्रमाणे ज्या भक्तीचा मार्ग ज्याने स्वीकारला तो मृगारी ऋषी झालेला. आणि त्या मृगारी ऋषींनी कशा प्रकारे नारद मुनींच्या पायाखाली दुसऱ्या वेळेला आल्यानंतर चादर अंथरली की ज्या मुंग्या सुद्धा मरू नये, की जिथे तो प्राण्यांना अर्धमेल करून त्यांचं कातडं काढत असतो आणि ते त्याची उपजीविका त्याच्यावरती चालू असते, परंतु असा हा मृगारी, त्याचं मन इतकं परिवर्तित होतं आणि त्याप्रमाणे त्याचा मृगारी ऋषी बनलेला आहे. आणि असे हे मृगारी ऋषी जे नारद मुनींना पुन्हा सांगितल्यावर की मग त्या पायाखालच्या आलेल्या मुंग्या सुद्धा ते मरू देत नाहीत, अशी इतकी ही प्रगल्भता, इतकी ती शुद्धता भक्तीमध्ये आलेली असते. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की इतकं शुद्ध मनाने जेव्हा एकवटलं जातं आणि भक्तीमध्ये भगवंतांशी जोडलं जाऊ शकतं, तर मग मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करणारा, कारण अशी व्यक्ती जी मन आणि बुद्धीने भगवंतांशी जोडली गेलेली आहे, ती निश्चितच मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण करू शकते. आणि म्हणूनच अशा या 8व्या अध्यायात जाताना आपल्याला जाणायचंय की 7व्या अध्यायामध्ये जे 29 आणि 30, मग जे शेवटचे 2 श्लोक आहेत, त्या श्लोकांमध्ये काही ज्या संज्ञा आहेत, जे शब्द आहेत, त्याचा अर्थ अर्जुन भगवंतांना विचारतोय आणि तो जाणून घ्यायचा आहे आपल्याला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, हे भौतिक सृष्टी काय आहे, हे देवता कोण आहे, कृपया मला हे समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजना माताजी आपल्या बरोबर प्राची माताजी आहेत, तर तुम्ही दोघींनी मिळून वाचा, त्यांनाही संधी द्या आणि दोघींनी हो मिळून नक्की वाचा. हरे हो कृष्ण. हरे चालेल. कृष्ण. हरे कृष्ण. येस. तर अशा प्रकारे अर्जुनाने भगवंतांना हे प्रश्न विचारलेत. मग हे श्लोक कुठले 2 श्लोक, तर 7व्या अध्यायामध्ये हे 2 श्लोक जे आपण ज्याचं अध्ययन केलेलं आहे, जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदुः. ते ब्रह्म बघा, की ब्रह्म म्हणजे काय, तद्विदुः कृत्स्नम अध्यात्मम कर्म चाखिलम. मग कर्म म्हणजे काय आहे, कृत्स्न अध्यात्म म्हणजे काय आहे, ब्रह्म म्हणजे काय आहे. त्याच प्रकारे साधिभूताधिदैवम माम साधियज्ञम च ये विदुः. अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय. प्रयाण काले च प्रयाण काले च माम ते विदुर्युक्त चेतसः. अशा प्रकारे भगवंताला अर्जुनाने हे प्रश्न विचारलेले आहेत की या 8 प्रश्नांची उत्तरं अर्जुनाला जाणायची आहेत. मग ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म काय आहे, अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ कोणाला म्हणतात, अधियज्ञ हे कुठे त्याचं स्थान आहे, निवासस्थान कुठे आहे, आणि अशा या अधियज्ञाचं मृत्यू समयी कशा प्रकारे स्मरण करावं, या कृष्णाचं मृत्यू समयी कसं स्मरण करावं. मग ब्रह्म म्हणजे काय, तर ब्रह्म म्हणजे जीवात्मा, जो जीव म्हटलेला आहे, जो आत्मा, जो परमात्म्याचा अंश आहे, जो पराप्रकृतीचाच भाग आहे, जो अविनाशी आहे, जो जिवंत अस्तित्व आहे, जो चैतन्य आहे ज्या देहामध्ये, असा हा जीवात्मा म्हणजेच ब्रह्म. परब्रह्माचा अंश हा ब्रह्म आहे. आणि म्हणूनच ब्रह्म, ब्राह्मणाला सुद्धा ब्रह्म, जे अविनाशी आहे, हा जीवात्मा, हा आत्मा जो आहे, हा ब्रह्म आहे. आणि या आत्म्याचा मूळ स्वभाव काय आहे, अध्यात्म. शरीराचा नियंत्रक स्वतः सेल्फ म्हणजे अध्यात्म. आणि म्हणूनच हा जीवाचा नित्य स्वभाव आहे, जो भगवंतांसारखाच आहे, जो आध्यात्मिक आहे. हा हा आत्मा आहे, हा मूळ हा आध्यात्मिकच आहे, पण त्याला कुठेतरी या
मोह मायेमध्ये विसर पडलेला आहे त्या अध्यात्माचा. आणि म्हणूनच मग भगवंतांनी या सगळ्याचं ज्ञान देऊन भगवंत सांगतायत की बॉल आपल्या कोर्टमध्ये आहे. आपल्याला या अध्यात्म, या आत्म्याला त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नत करायचं आहे का या भौतिक सगळ्या या मटेरियल सेन्सेस आणि या सगळ्या भौतिक जगतामध्येच गुरफटून राहायचंय. आणि मग अधिभूत म्हणजेच हे भौतिक जग, म्हणजेच ही प्रकृती, हे मटेरियल मॅनिफेस्टेशन, हे भौतिक निसर्ग, याला अधिभूत म्हटलेलं आहे. अधिदैव जो विराट रूप, जे विराट रूप आपल्याला विश्वरूप दर्शन जेव्हा 11व्या अध्यायात बघणार आहे की जिथे प्रत्यक्ष भगवंतांमध्ये देवी देवतांचा समावेश आहे. सर्व देवी देवतांचा, ऋषींचा, सर्पांचा, अशा प्रकारे सर्वांचा समावेश असलेलं हे भगवंतांचं रूप म्हणजे अधिदैव, ज्याचा आपण निश्चित अभ्यास करणार आहोत 11व्या अध्यायामध्ये. अधिभूत म्हणजे प्रकृती, अधिदैव म्हणजे भगवंतांचंच विराट रूप, अधियज्ञ हा भगवंत, प्रत्यक्ष भगवंत म्हणजेच त्यागाचा आनंद घेणारा, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, आणि असा हा परमात्मा जो सगळ्याचा भोक्ता आहे आणि सर्व त्यागाचा आनंद घेणारा आहे, असा हा अधियज्ञ आहे. सर्व यज्ञांचा अधिष्ठाता हा यज्ञ. जे यज्ञ आपण ज्याच्यामध्ये त्याग भावनेने जी आहुती टाकली जाते, जो शेतकरी आपण बघितला की यज्ञ हा कशा प्रकारे हे कर्म यज्ञ म्हणून करतोय की आपलं प्रत्येक विहित कर्म जो यज्ञ म्हणून करतो तेव्हा तो त्याग भावनेने, ती त्याग भावना म्हणजे त्या यज्ञाची आहुती असते. आणि अशा प्रकारे या त्यागाचा आनंद घेणारा हा दुसरा तिसरा नाही, पण प्रत्यक्ष आपण नसून आपण भगवंतांना तो आनंद घेऊ देतो, भगवंतांच्या आनंदासाठी ती गोष्ट करतो, तेव्हा निश्चितच तो आनंद भगवंत घेत असतात आणि त्याला अधियज्ञ म्हटलेलं आहे. असे हे अधियज्ञ कुठे वसतात तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये. जे क्षीरोदकशाही विष्णू म्हटलं की त्यांचे विस्तार आहेत, त्याला आपल्याला आजही जाणायचं आहे की गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. आणि अशा या अधियज्ञाचं, अशा या परमात्म्याचं मृत्यूसमयी कसं स्मरण करावं, कृष्णाचं मृत्यूसमयी स्मरण करणं हे निश्चितच अवघड म्हणण्यापेक्षा हे किती महत्वाचं आहे. आणि जर आयुष्यभर त्याचा सराव केला तर मृत्यूच्या वेळी प्रत्यक्ष भगवंतच ते स्मरण आपल्याला करून देईल. इतकी आपली शुद्ध भक्तीमध्ये रूपांतरित आपलं होतं. आणि अशा प्रकारे मग या मृत्यूसमयी कृष्णाचं स्मरण केल्यानंतर त्या आत्म्याला मुक्ती मिळते आणि त्या जीवात्म्याला मुक्ती मिळून मोक्ष मिळून तशा प्रकारे मग तो पुढच्या मार्गाला जातो आणि मग या भौतिक जगतामध्ये पुन्हा परत येत नाही. जर हा आत्म्याने भगवंतांचं गोलोक धाम मिळवायचं आहे, ती मिळवलं तर पुन्हा उलटून हा या भौतिक जगतामध्ये येत नाही. आणि असा या मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करताना मग नुसतं डायरेक्ट तुम्ही 10वीची परीक्षा द्यायला बघता का 5 वर्षाचे असताना? नाही, तुम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, सॉरी, अशा निरनिराळ्या टप्प्यातून जाऊन पूर्ण अभ्यास करून मग तुम्ही 10वीची परीक्षा देता का? डायरेक्ट तुम्हाला 6 वर्षाचं असताना 10वीत बसवलं जातं? नाही. आणि म्हणूनच या टप्प्याटप्प्याने भगवंतांनी ज्या सांगितलेलं आहे की अशा प्रकारे आयुष्यभर जर सराव केला तर मृत्यू समयी देखील भगवंत काळजी घेतात की त्यांचं स्मरण निश्चितच त्या शुद्ध भक्ताकडून होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे 8.3 श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्व स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या आधीच्या पहिल्या स्लाइड मध्ये आपण उल्लेख केला की ज्या जीवाला, मग या सगळ्या ज्या चार्ट मध्ये जी उत्तरं दिली तीच ही थोडी प्रत्यक्ष सेंटेन्स मध्ये दिलेली आहे की भगवंत सांगतायत अर्जुनाला की ज्या देवी देवतांचा समावेश आहे त्या विराट रूपाला अधिदैव असं म्हणतात. परमात्मा रूपाने जो भगवंत वास करतो त्यांना अधियज्ञ, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता असं म्हटलेलं आहे. आणि असा हा यज्ञांचा अधिष्ठाता. आणि म्हणून मग आपल्याला जाणायचं आहे की कशा प्रकारे या भगवंतांचं स्मरण करणं हे मृत्यू समयी. मग आता आपल्याला या श्लोकातून दिसतंय आणि या श्लोकामध्ये जे चित्र दिसतंय की अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून
आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट हा. एक सेकंद मला द्या हा, मी देत राहा. हरे कृष्ण, क्षमस्व. तर मृत्यू समय मग आपल्याला चित्रात दिसतंय जे प्रत्यक्ष पितामह भीष्म आहेत, जे बाणांच्या शय्येवरती आहेत, प्राण त्यागलेला नाहीये अजून. अधर्माविरुद्ध कुठेतरी युद्ध चालू आहे, जेथे अधर्माच्या बाजूने पितामह आहेत. कारण ज्या दुर्योधनाबरोबर त्यांनी दुर्योधनाला कुठेतरी दुजोरा दिलेला होता आणि दुर्योधनाला सामील झालेले होते, कारण जो राजा होता आणि ज्या काही आर्थिकतेमुळे मग ज्या पहिल्या अध्यायामध्येच आपण जाणलेलं आहे की प्रत्यक्ष पितामह आणि प्रत्यक्ष द्रोणाचार्यांनी राजाची साथ दिलेली आहे त्या दुर्योधनाची. मग प्रत्यक्ष द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना सुद्धा जे अतिशय काहीही त्यांच्या तोंडातून शब्द आलेला नाही, असे पितामह भीष्म म्हणजे थोर महात्मे. आणि ज्यांना कल्पना होती, ज्यांना माहिती होतं की प्रत्यक्ष भगवंत समोर आहेत आणि अशा या भगवंतांचं नामस्मरण ते करतायत. कधी? तर जेव्हा ते प्राण त्यागणार आहेत. बघा, आपण जेव्हा दुसऱ्या अध्यायापासून जाणलं की आपण शरीर नाही आत्मा आहोत, मग हेच आजच्या या अध्यायामधल्या ज्या ब्रह्ममध्ये आपण जाणतो आहोत की ब्रह्म हा जीवात्मा आहे. आणि हा जीवात्मा, मग हा जीवात्म्याचा मूळ मूळ स्वभाव काय आहे? तर अध्यात्म. आणि हाच आध्यात्मिक स्वभाव जो जाणतो आहे, मग जेव्हा हा आध्यात्मिक स्वभाव जाणला जात नाही, कधी? जेव्हा कृष्णाला विसरलं जातं. कारण या मोहमायेमध्ये या तीन या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जेव्हा हा जीवात्मा या या प्राकृतिक सृष्टीमध्ये जेव्हा जखडला जातो, जेव्हा आच्छादिला जातो, तेव्हा तो हे सगळं विसरतो आणि मग तो देहधारी भावनेशी सगळा निगडीत असतो. कारण भगवंतांनी हा आध्यात्मिक मूळ स्वभाव सांगितलाय, पण आपल्याला इच्छा म्हणून ही सूट दिलेली आहे. आणि म्हणूनच ही इच्छेची जी सूट मिळाली आहे, त्याच्यामुळेच मनुष्य या 84 लक्ष योनीतून जन्म घेतोय. आणि हेच जाणायचं आहे की मृत्यू समयी ज्याचं स्मरण केलं जातं, तोच पुढचा जन्म येतो, त्याचाच पुढचा जन्म घेतला जातो. मग ज्या मृत्यू समयी ज्या ज्या काही गोष्टींचं स्मरण केलं जातं, त्याच भावनेने पुढचा जन्म घेतला जातो. कारण तो आत्मा त्या पुढच्या प्रवासासाठी निघून गेलेला असतो आणि ते देह फक्त राहिलेला असतो. आणि म्हणूनच अशा या आत्म्याच्या मूळ स्वभावाला जाणून जो जो शुद्ध भक्त भगवंतांचं नामस्मरण करतोय, आणि म्हणूनच मृत्यू समयी केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा जेव्हा त्याग केला जातो, तेव्हा निश्चितच तो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतो. आणि म्हणूनच मग तो परमधामाला निश्चितच प्राप्त होतो, जो पुन्हा उठून या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. तो जीवात्मा पुन्हा या भौतिक जगतामध्ये माझ्या जन्म मृत्यू जरा व्याधी यांनी जे भरलेलं दुःखालयम आहे, मग जिथे प्राथमिक सगळ्या ज्या दुःख आहेत ही आहेत की जन्म मृत्यू जरा व्याधी ही प्राथमिक दुःख आहे. आणि सेकंडरी मिझरी दुसरी द्वितीय दुःख कुठली आहेत? तर अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक. कशा प्रकारे निसर्गामुळे, जीवांमुळे आपल्याला आणि कशा प्रकारे ज्या काही स्वतःच्या कल्पनांमुळे आणि स्वतःच्या स्वभावामुळे जी काही दुःख स्वीकारली जातात, या सगळ्याला मग भोगायला लागतं. कुठे? तर या अशाश्वत दुःखालयामध्ये, जो पुन्हा उठून ह्या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या मृत्यू जगामध्ये पुन्हा प्रवेश करतो. कारण तो मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण नाही, तर ज्या स्वभावाची किंवा ज्याचं स्मरण करतो आहे, त्याचीच त्याला प्राप्ती होते. आणि मग जर त्यांनी त्या इच्छा, ज्या भगवंतांनी जी सूट दिलेली आहे, त्या इच्छांमध्येच तो राहिला, तर निश्चितच त्या इच्छांमध्येच तो पुन्हा त्या स्वभावाची प्राप्ती करतो, पुन्हा तो जन्म घेतो आणि पुन्हा या दुःखालयम अशाश्वतम मध्ये जन्म घेतो. मग मृत्यू समयी जर भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे, तर मृत्यू विषयी बोललं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत या
अध्यायामध्ये भरभरून मृत्यूविषयी बोलतायत. पण का मृत्यूविषयी आपण खूप कठीण आहे हो समजून घ्यायला. थोडंसं नीट जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मग मृत्यूविषयी का अशुभ मानलं जातं? का भय मनामध्ये आहे? मग प्रभुपाद याचं उत्तरही तितक्याच तत्परतेने देतात. कारण हे उत्तर देणं ही तितकंच आवश्यक आहे. का मृत्यूविषयी बोललं जात नाही? का भय निर्माण होतं? कारण हे जग सोडून जायचं आहे. नुसत्या या कल्पनेनेच मनुष्य का इतका दुखावतो आणि का इतका कुठेतरी घाबरतो? कारण मृत्यू नंतर काय याची त्याला कल्पनाच नसते. पण त्या मृत्यूची तयारीच तो करत नाही. कारण मृत्यू नंतर कुठला लोक आहे, मृत्यू नंतर काय घडणार आहे, याविषयी तो अजाण असतो, त्याविषयी तो अज्ञानी असतो. आणि म्हणून इथे आपल्याला अध्याय श्लोकामध्ये दिसतंय, की मग युधिष्ठिर महाराज जे आहेत, पांडव जेव्हा अज्ञातवासामध्ये असताना त्यांच्याकडून एका तलावाचं दूषित अशा त्या विषारी अशा तलावातलं पाणी प्यायलं जातं आणि कुठेतरी ते त्यांचे प्राण मुकणार असतात. परंतु तिथे युधिष्ठिर येतात आणि ते त्या यक्षाला सांगतात. यक्ष त्यांचे प्राण घेऊन जाणार असतो. परंतु युधिष्ठिर महाराजांनी पाणी प्राशन केलेलं नसतं. त्यामुळे ते तिथे धावत येतात आणि यक्षांना सांगतात, की तू माझ्या भावांचे प्राण तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा यक्ष त्यांना एक अट टाकतो, की मी ज्या काही प्रश्नांची उत्तरं तुला विचारतो आहे, त्या प्रश्नांची तू जर अचूक उत्तरं दिलीस तर निश्चितच मी तुझ्या भावांचे प्राण तुला परत करीन. आणि अशा प्रकारे त्या प्रश्नांमधला एक प्रश्न यक्ष युधिष्ठिराला विचारतात, की या जगामध्ये अद्भुत अशी काय गोष्ट आहे? त्याचं उत्तर देताना मग बघ युधिष्ठिर महाराज म्हणतात, अहन्यहनि भूतानि गच्छन्ति यमालाम शेषाः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक सेकंद द्या. क्षमस्व बेल वाजवी, मला 5 मिनिटं द्यावी लागली. क्षमस्व सगळ्यांना. तर युधिष्ठिर महाराजांबद्दल आपण जाणत होतो, की ज्या युधिष्ठिर महाराजांना यक्षाने प्रश्न विचारलेला आहे,
की मग या जगामध्ये अद्भुत अशी कुठली गोष्ट आहे? याचं उत्तर देताना युधिष्ठिर महाराजांनी हे सांगितलेलं आहे. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति ह यमालाम शेषाः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्य मतः परम. की मग या जगामध्ये शेकडो हजारो लोक प्रत्येक क्षणी मृत्यूला सामोरे जात आहेत, परंतु स्वतःला इथे कुठेतरी टायपो एरर आहे, स्वतःला अमर समजतायत. मूर्ख प्राणी. कारण जर तुम्ही या जगामध्ये प्रत्येकाला मग हा देह आहे, हा देह आणि हा जीवात्मा आहे, हा देह जीर्ण झाल्यानंतर हा आत्मा तो एक देह टाकून दुसरा देह धारण करत असतो. ज्या दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं की वस्त्राप्रमाणे असतो हा देह आणि त्याप्रमाणे आत्मा हा या एका वस्त्राला टाकून दुसरं वस्त्र धारण करत असतो. त्याचप्रमाणे शेकडो हजारो लोक हे प्रत्येक क्षणी मृत्यूला सामोरे जात असतात, परंतु तरीही ते कुठल्या गाफील अवस्थेमध्ये, कुठल्या त्या अजाणत्या अवस्थेमध्ये असतात की त्यांना माहिती नसतं की ते काय कशाला सामोरे जाणार आहेत. मग त्याविषयी का बोललं जाऊ नये? कठीण आहे थोडी संज्ञा आणि खूप कठीण आहे गोष्ट समजून घ्यायला, परंतु जी फॅक्ट आहे, जी भगवंतांनी सांगितलेली आहे, जी प्रत्यक्ष जाणण्यासारखी गोष्ट आहे, की मग असे हे जीव मृत्यूची तयारी का करत नाहीत? की मग जर मृत्यूविषयी बोलताना घाबरलं जात असेल, का भय वाटतंय? कारण ज्यांना माहिती नाहीये की मृत्यू नंतर काय, मग ज्यांना मृत्यूनंतर अशा सुंदर गोलोक धामामध्ये, वैकुंठामध्ये जायचं आहे, पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत यायचं नसेल, तर त्याप्रमाणे त्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करणं किती आवश्यक आहे आणि त्यासाठी भगवंतांविषयी जाणणं आणि म्हणूनच त्या भगवंतांशी पूर्णपणे एकरूप भगवंतांशी जोडलं जाणं हे किती महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या मूळ आध्यात्मिक स्वभावाला आपल्याला जाणायचं आहे. आणि म्हणून युधिष्ठिर महाराज सांगतात की याचंच आश्चर्य वाटत आहे की मृत्यूची तयारी कशी करत नाहीत आणि ते जे जे जीव शेकडो हजारो जीव असे रोजच्या रोज मृत्यूला सामोरे जात आहेत, ते ते अजिबात मृत्यूविषयी बोलत नाहीयेत, अजिबात मृत्यूची तयारी करत नाहीयेत. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. कारण जी गोष्ट आपल्या हातात नाहीये, परंतु तरी पण जी गोष्ट हातात आहे, मग मृत्यू हातात नाहीये, परंतु त्या मृत्यूसाठी तयारी करणं निश्चितच. आणि म्हणूनच जो मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करतो आहे, तो निश्चितच त्या भगवत धामाची, त्या परमधामाची प्राप्ती करतो. जेव्हा जीर्ण देह टाकणार आहे, तेव्हा निश्चितच पुन्हा उलटून या भौतिक जगतात यायचं नसेल, तर मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण केलं गेलं पाहिजे. आणि हीच मृत्यूविषयी करण्याची तयारी आहे. त्याप्रमाणे आपण ही कथा ऐकणार आहोत. मग कशा प्रकारे, तर खूप सुंदर याच्या मागच्या कथा पण आहेत. भरत महाराजांची ही कथा तर आपल्याला ऐकायचीच आहे, की ज्या वेळेला भरत महाराजांनी जे भावभक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचलेले होते, परंतु तरीही मग त्यांना एका हरणाने कशा प्रकारे पूर्णपणे त्यांचं आयुष्य वेढलेलं होतं. आणि त्याच्याही आधी मग ज्या प्रकारे युधिष्ठिर महाराजांनी सांगितलं, की मग मृत्यूविषयी जे तयारी करत नाही, जे जाणत नाही, कारण मग त्यांना मृत्यूविषयी जे गाफील असतात, कारण त्यांना कुठल्याही प्रकार अजाण असतात, की त्यांना काहीही पर्वा त्याची नसते. कारण की ज्या गोष्टी होणार आहेत, घडणार आहेत, परंतु जर आपण त्याविषयी जाणण्याचा प्रयत्न केला आणि जर आपण त्याविषयी जाणून तयारी करण्याचा प्रयत्न केला, तर निश्चितच ती गोष्ट कुठेतरी आध्यात्मिक प्रगती करण्याच्या जोगी आहे. आणि त्याच प्रकारे भगवंतांशी जोडलं जाणं आणि त्याविषयीचं ज्ञान घेणं. मग हे भगवंत सांगतायत की याविषयीचं ज्ञान जर आयुष्यभर जर भक्ती मार्ग अवलंबिला, तर भगवंत एवढी काळजी निश्चित घेतायत की मृत्यू समयी देखील भगवंतांचं स्मरण होऊ शकतं. पण याचवर आधारित एक पुराणामध्ये कथा आहे बरं का, की जसं आपण म्हणतो ना, की अजाण मृत्यूविषयी आहे. तर एक उंदीर असतो आणि त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये त्या उंदराने हैदोस घातलेला असतो. सगळं नुकसान करत असतो. शेवटी तो ब्राह्मण एका मांजराला पकडून आणतो आणि त्या मांजराला पकडून आणण्याचं कारण काय? कारण कुठेतरी त्या उंदराचा बंदोबस्त करता येईल. पण उंदराला जरी कळतं की ती मांजर आलेली आहे, म्हणजे साक्षात मृत्यू आहे हो त्याच्या समोर, आणि तरीही तो जेव्हा तो आपल्या बिळामध्ये असतो आणि बिळामधून बाहेर येताना आता त्याला माहिती आहे समोर मृत्यू आहे, तरी डोळे मिटून बाहेर येतोय. अशीच कुठेतरी परिस्थिती आहे मनुष्याची. कारण जो अजाण आहे त्या बाबतीत, मृत्यू समोर आहे, माहिती आहे मृत्यूला सामोरं जायचंय, प्रत्येक जीवात्म्याला मृत्यूला सामोरं जायचंय, पण कुठेतरी तो अजाणतेचा भाव आहे. आणि म्हणूनच याविषयी ज्ञान घेणं किती महत्वाचं आहे. आणि त्याविषयी ज्ञान घेण्यासाठी मग
या गोष्टींचा काही उल्लेख केलेला आहे, की मृत्यूसमयी ज्या भावाचं नामस्मरण केलं जातं, ज्याचं स्मरण केलं जातं, त्याच भावाची निस्संदेह मनुष्य प्राप्ती करत असतो. मग बघा या भौतिक जगतामध्ये जसं आपण याच्याही आधी म्हटलं, की ज्या प्राणिमात्रांचं एक एक अवयव किंवा एक कशाप्रकारे संवेदनशील असतं. एखादीची जी चेतना असते, ती मग प्राण्यांमध्ये जसं मी म्हटलं, की टिटव्या असतात, त्या काजवे कुठेतरी त्या किडे असतात ना, ते त्या लाईटाकडे आकर्षित होतात. माहिती आहे तो मृत्यू आहे समोर, तरीही ते थांबवू शकत नाहीत स्वतःला. कारण ती कुठेतरी इतकी ती ओढ असते. कारण ते शेवटी ते किडे-मुंगी आहेत आणि ते प्राणी मात्र आहेत. म्हणून त्यांच्यामध्ये ती संवेदना कमी असते. परंतु हीच मनुष्यामध्ये कशाप्रकारे मनुष्य याने कुठेतरी डिफर होतो, याने कुठेतरी बदल आहे. हा फरक आहे मनुष्य आणि प्राण्यामध्ये. ज्या प्रकारे हरणाचं उदाहरण दिलेलं आहे, ज्याप्रमाणे भुंगा त्या पंखुड्यांमध्ये, कमळाच्या पाकळ्यांमध्ये स्वतःला बंद करून घेतो. माहिती आहे, की थोड्या वेळाने या पाकळ्या बंद होतील, आपण गुरफटून याच्यामध्ये गुदमरून मरू. पण तरी पण त्या कुठेतरी त्या आकर्षणाला थांबवू शकत नाही. आणि म्हणूनच मनुष्याने काय शिकायचंय बघा. कारण मनुष्याची तर 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि ती इतकी प्रबळ आहेत, की इतकं काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचं आहे, कशाचा वास घ्यायचा आहे, कशाचा स्पर्श, या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. त्याविषयीचं ज्ञान घेणं किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मनुष्याने कशाप्रकारे या ज्ञानाचा मार्ग अवलंबून त्याविषयी जाणून जेव्हा मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण केलं, तर निश्चितच पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये जन्म घ्यावा लागणार नाही. आणि म्हणून भगवंत याविषयी सांगताना भरत महाराजांचं जे उदाहरण दिलेलं आहे, "यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेव इति कौन्तेय सदा तद्भाव भावितः." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग ज्या भीष्मांचं आपण उदाहरण घेतलं, जे शय्येवर आहेत बाणांच्या, तिथे विष्णू सहस्त्रनाम म्हणताय, त्याचा उल्लेख करायचा मी राहिला. ज्यांना माहितीये प्रत्यक्ष भगवंत समोर आहेत आणि ज्या भगवंतांचं जे नामस्मरण करतायत त्यावेळी ते ते बाण शय्येवर असताना, बाणांच्या शय्येवरती असताना ते विष्णू सहस्त्र नामाचं उच्चारण करतायत आणि अशा या भीष्मांना मोक्ष मिळालेला आहे, ज्यांनी भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे. आणि म्हणूनच जो भगवंतांचं नामस्मरण करतो आहे, मृत्यूसमयी त्याला निश्चितच परमधामाची प्राप्ती होते. अशा या भरत महाराजांचं असं उदाहरण आहे पण, की जे भावभक्तीच्या स्तरापर्यंत गेलेले आहेत. परंतु भावभक्तीच्या स्तरापर्यंत गेल्यानंतर ते स्वतःला पूर्णपणे अ, यज्ञ, याग आणि कृष्णाच्या भक्तीमध्ये पूर्णपणे त्याने स्वतःला झोकून दिलेलं असतं. अशाच त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना एक हरीण म्हणजे एक सिंह एका हरिणीचा पाठलाग करत असते आणि ही हरिणी पोटोशी असते म्हणजे प्रेग्नंट असते. तर तिला बाळ होणार असतं आणि त्या हरिणीचा पाठलाग करताना तो सिंह तिला कुठेतरी पकडायला बघत असतो. परंतु त्याचा कुठेतरी त्याला चुकवून ती हरिणी झुडपात जाते आणि तिथे आपल्या बाळाला आधी जन्म देते. कारण तिला आपल्या बाळाला कुठल्याही प्रकारे इजा पोहोचायला नको असते. म्हणून तिथेच ती त्या पाडसाला जन्म देते आणि ती तिथून पळ काढते आणि ती कुठेतरी त्या सिंहाचं भक्ष्य बनते. हे सगळं भरत महाराज बघत असतात झुडपातून आणि तेव्हा त्या झुडपात जाऊन ते त्या हरणाच्या पाडसाला बघतात आणि त्या पाडसाला आपल्याबरोबर ते घेऊन येतात. आणि मग काय? मग त्या हरणाच्या पाडसाला ते खायला, प्यायला काय काय नको, काय हवं सगळी त्याची काळजी घेतात. परंतु प्राणी मात्र होते शेवटी. परंतु भरत महाराज इतके त्याच्यामध्ये विलीन इतके त्याच्या सेवेमध्ये आणि त्यांचं आयुष्य पूर्ण त्याच्या स्मरणामध्ये असतं, की काय केलंय, कुठे गेलाय, मग ते यायला थोडासा वेळ झाला, तरी कुठे गेलंय हरीण, अशा प्रकारे पूर्णपणे त्यांचं आयुष्य हरिणमय झालेलं असतं. आणि मग असं हे हरीण मात्र शेवटी ते पशु ते जंगलात निघून जातं. आणि मग जेव्हा हरीण जंगलात निघून गेलेलं असतं, पण भरत महाराज जेव्हा आपला जीर्ण देह टाकतात आणि आपलं जेव्हा ते वृद्ध होतात आणि जेव्हा मृत्यू समय येतो जवळ, तेव्हा जेव्हा मृत्यू समयी त्यांना प्राणत्याग करायचा असतो, त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये हरणाचाच फक्त भाव असतो. कारण आपल्याला दिसतंय बघा आणि म्हणूनच त्या भरत महाराजांनी पुन्हा हरणाचा जन्म घेतलेला आहे. म्हणून इतक्या भावभक्तीच्या स्तरापर्यंत जाऊन सुद्धा ज्याने मृत्यू समय ज्याचं स्मरण केलेलं आहे,
तोच जन्म त्यांना लाभलेला आहे आणि या हरणाचा जन्म लाभलेला आहे. पुढची कथा अशी आहे की भावभक्तीच्या स्तरापर्यंत गेलेले भरत महाराज, म्हणून त्यांना हरणाचा जन्म जरी लाभलेला आहे तरी ते आपलं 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 आपली भक्ती विसरत नाहीत. आणि म्हणूनच त्या भक्ती विसरत नसल्यामुळे ते त्या हरिणाच्या रूपात, म्हणून जेव्हा म्हणतो ना आपण की प्राणी हे अपवाद आहेत, मग कुठेतरी हे हरिण ज्यांनी भरत महाराजांनी ज्याचा जन्म घेतलेला आहे, हे हरिण त्याला अपवाद आहे. कारण ते साधू संघामध्ये राहतंय, नामस्मरण ऐकतंय, झाडाची हिरवी पानं खाऊन राहत आहे. अशा प्रकारे पूर्णपणे ते त्या सत्संगामध्ये आहे, साधू संघामध्ये आहे. आणि म्हणून मग जेव्हा या हरणाचा जन्म हरिण मृत्यू पावल्यानंतर जेव्हा पुन्हा जन्म घेतात भरत महाराज, मग त्यांना जडभारताचा जन्म लाभलेला आहे. आणि जडभारत म्हणजे काय, तर एक वेडी व्यक्ती, अशा वेड्या व्यक्तीचा त्यांना जन्म लाभलेला आहे. आणि ते त्यावेळेला भगवंतांचं नामस्मरण करतात, परंतु भगवंतांना माहिती असतं की हा शुद्ध भक्त आहे. जडभारत या जड जड अशा या प्रकृतीमध्ये जन्म घेतलेला असला तरी पूर्णपणे त्या भावभक्तीच्या स्तरामुळे त्यांना निश्चितच पूर्ण ते भक्तीत असतात. आणि म्हणून मग त्या कुठेतरी त्यांच्या मनामध्ये, मग ही पुढची कथा आहे मी जी तुम्हाला ऐकवतीये, ती जी भागवतामध्ये आम्हाला प्रभूजींनी सांगितलेली. आणि म्हणून मग त्या त्या जन्मामध्ये मात्र काही लोक त्याची थट्टा मस्करी करतात आणि त्यांचा कुठेतरी गैरफायदा घ्यायला बघतात भरत महाराजांचा जडभारत अशा या रूपामध्ये. आणि त्यांना काही लोक घेऊन बळी द्यायला बघतात, नरबळी देण्यासाठी ते त्या दुर्गा मातेच्या देवळामध्ये काही गोष्ट असते तिथे आणि म्हणून नरबळी द्यायचा असतो, तेव्हा या जडभारत म्हणजे या वेड्या मनुष्याला घेऊन येतात आणि त्याचा बळी देणार असतात. परंतु प्रत्यक्ष दुर्गा माता जेव्हा हे बघते की एका शुद्ध भक्ताला हे घेऊन आलेले आहेत, तेव्हा ती ती तिच्या रूपात प्रकट होते आणि ती संहार करते या सगळ्या मनुष्यांचा. आणि ती जडभारताला सुटका करते त्याच्यातून. कारण ते शुद्ध भक्त असतात आणि मग त्यांना त्यांच्या भक्तीमध्ये त्यांनी पुढे जाऊन मग त्यांना मोक्ष प्राप्ती झालेली आहे. असे हे भक्तिभावाच्या टप्प्यापर्यंत, ज्या भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत गेलेले भरत महाराज, परंतु त्यांना हरिणाच्या स्मरणामुळे काय, तर त्यांना हरिणमय जन्म लाभतो. आणि म्हणूनच मग मृत्यू समयी ज्याचं स्मरण केलं जातं तोच जन्म लाभला जातो. मग ज्यासाठी भगवंत काय सांगतायत की हे नामस्मरण करायचंय, हे नामस्मरण करण्यासाठी मग कशा प्रकारे करायचंय, तर तुमचं मन आणि बुद्धी भगवंतांवर एकत्रित झाली पाहिजे. तुम्ही नामस्मरण म्हणजे मग भगवंत सांगत नाही की तुम्ही 24 तास देवळामध्ये जाऊन बसा आणि भगवंतांच्या मूर्तीसमोर सतत नामस्मरण करा, नाही. कारण जिथे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय की तू युद्ध कर, पण तू मला माझं स्मरण कर आणि ते ते जे काही कर्म आहे, तुझं युद्ध आहे ते मला अर्पण कर. आणि अशा प्रकारे आपण भगवंतांना निश्चितच आपलं कर्म अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपण भक्तीमध्ये, भक्ती सेवेमध्ये भगवंतांच्या, कारण भगवंत कर्माला महत्व देतायत आणि भगवंतांनी कशाही प्रकारे कर्म टाळायला सांगितलेलं नाहीये. कर्म टाळून अर्जुनाने जेव्हा संन्यास घेण्याची गोष्ट केली, तेव्हा भगवंत म्हणतात, "नाही, तू क्षत्रिय आहेस. कर्माने तू क्षत्रिय आहे. गुणकर्माने तुझी विभागणी होऊन तू क्षत्रिय आहेस आणि तू कर्म केलं पाहिजे. तुझं युद्ध केलं पाहिजेस." आणि म्हणूनच अशा वेळेला भगवंत सांगतायत बघा, "तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच मय्यर्पित मनो मामे वैश्यस्य संशयः." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 8.7 म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुझे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच स्वतःसाठी नाही, म्हणून जेव्हा भगवंत सांगतात, ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये कारण सांगताना की तुला जर तू स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी ती गोष्ट केलीस तर तू कर्मकांडात अडकलायस. पण तेच जर कर्म तू मला अर्पण केलं, मला समर्पित केलेलं कार्य हे कर्मयोग आहे, ते भगवंतांशी जोडलं जात आहे. आणि म्हणून तुमचं कार्य, तुमचं मन आणि बुद्धी, मग भगवंत सांगत नाहीये की तुम्ही स्मरण करण्यासाठी तिथेच बसून राहा आणि नामस्मरण करा, नाही. तुमच्या कर्मातून सुद्धा आणि तुमच्या स्मरणातून, विष्णू स्मरणम, जसं म्हटलं की 24 तास तुम्ही भगवंतांचं स्मरण मनामध्ये करू शकता, ज्या प्रल्हाद महाराजांनी केलंय हो.
आणि म्हणून मग त्याच्यासाठी कुठल्याही वयाची कुठलीही मर्यादा नाहीये, की म्हातारपण आलंय तेव्हाच मग आपण आता काहीही नाही करायला, तेव्हा आपण भगवंतांचं नामस्मरण करतोय, असं कुठेही गीतेमध्ये भगवंतांनी लिहिलं नाहीये. म्हणून प्रल्हाद महाराज म्हणतायत, की अहोरात्र भगवंतांचं स्मरण प्रल्हाद महाराज करतायत. ज्या वेळेला प्रल्हाद महाराजांना हिरण्यकश्यपूनी शाळेमध्ये घातलं होतं आणि ज्या शिक्षिकेमार्फत ते शिकत होते, त्यावेळेला जेव्हा त्या शिकताना जेव्हा काही मधली सुट्टी असायची, त्यावेळेला प्रल्हाद महाराज सर्वांना असं कीर्तन शिकवायचे आणि तेव्हा कीर्तन शिकताना त्यांचे सवंगडी म्हणायचे, की "तू आत्ता काय हे कीर्तन करतो? आपण सगळे तरुण आहोत अजून. आपल्याला म्हातारं व्हायला वेळ आहे. वी आर सो आपण सगळे यंग आहोत. आपण वी आर नॉट ओल्ड." मग तेव्हा तेव्हा ते ओल्ड नाही. मग प्रल्हाद महाराज म्हणतात, की चिरकाळ आपण तसेच आहोत. कारण बघा, आपण जो उत्तर देताना म्हणतो, आम्ही एवढ्या वर्षाचे आहोत. म्हणजे 1 इयर ओल्ड, 2 इयर्स ओल्ड असं इंग्लिशमध्ये तरी म्हटलं जातं. म्हणजे काय, तर पहिल्या महिन्यापासून आपल्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हो, अशा या गोष्टीला आपल्याला सामोरं जायचंच आहे. आणि काल ऐश्वर्या माताजींनी खूप सुंदर सांगितलं, की जन्म, मृत्यू, जन्माच्या वेळेला सुद्धा मूल रडतं आधी. हा एक कुठेतरी त्याचं एक काय म्हणतात ना, त्याला ती एक खूण धरली जाते, की हे असं एकदम सुदृढ असं बालक आहे. जेव्हा ते रडतं, मग ते रडतं कारण ते दुःखालयमध्ये येतंय. ते अशाश्वत अशा दुःखालयमध्ये येतंय. अशा प्रकारे ऐश्वर्या माताजींनी त्याचं वर्णन खूप सांगितलं, की दुःखालयामध्ये ते एंट्री करतंय, प्रवेश करतंय त्याच्या रडण्यानी. पण त्याचा तितकाच अर्थ असा आहे, की सुदृढ बालक. मग ते रडलं पाहिजे. कारण ज्या ज्या सायंटिफिकली आपल्याला जे माहिती आहे आणि ज्या ज्या नाकातोंडात जे काही गेलेलं असतं, तर ते सगळं क्लिअर होऊन ते मूल रडलं पाहिजे, तरच ते मोकळं होतं. श्वास पूर्णपणे घ्यायला लागतं अ, या भौतिक जगतामध्ये येऊन. असं मला त्या जन्म-मृत्यू म्हणून जन्माला सुद्धा का व्याधी म्हणतात. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. म्हणजे या गोष्टी क्लेशदायक का आहेत? कारण हे अशाश्वत असं आहे सगळं. म्हणून भगवंतांना जरी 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 माणसाने असा क्लेम केला, की मी अगदी आय एम फाईन, आय एम ओके जसं त्या उंदराने सांगितलं, की मी बिळामध्ये अगदी आनंदात आहे. बिळामधून बाहेर येताना पण डोळे मिटून आय एम फाईन, आय एम ओके. पण पण प्रत्यक्ष काय आहे? प्रत्यक्ष भगवंतांकडून या सृष्टीचा प्रलय तरी होणार आहे किंवा मग आपण हा जीर्ण देह टाकून कधी ना कधीतरी मृत्यू लोकात, कधी ना कधीतरी आपण निश्चितच त्या मृत्यूला सामोरं जाणार आहोत. ही फॅक्ट आहे. हे भगवंत सांगतायत आणि म्हणूनच त्यासाठी तुम्ही त्याची तयारी करणं, भगवंतांचं स्मरण करणं हे कशाप्रकारे आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही तुमचं कार्य समर्पित कराल, तुमची मन आणि बुद्धी स्मरण कराल, मग ज्या नवविध भक्तीच्या सेवांमधून आपण भगवंतांची सेवा करू शकतो, त्यामध्ये स्मरण, श्रवण ही सर्वात महत्वाची भगवंतांनी सांगितली, की श्रवण करणं इतकं सोपं आहे, की कशाप्रकारे तुम्ही अगदी सहजगत्या ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे स्मरण करणं, की स्मरण करणं आपण आपल्या इच्छेने भगवंतांचं स्मरण अगदी अहोरात्र सुद्धा करू शकतो. मग त्यासाठी कुठल्याही काळाची, कुठल्याही कशाचीही बांधिलकी नाही. असं खूप सुंदररीत्या आहे. मी त्याच्या सखोल जाते खरोखर आणि त्याच्यावर अजून वेळ घेते. परंतु आपल्याला अजूनही कथा जाणायच्या आहेत आणि आपण पुढे जाऊया याच्यात. तर सांगण्याचा उद्देश हा आहे, की त्याप्रकारे अहोरात्र भगवंतांचं स्मरण केलं जाऊ शकतं. कारण ज्या प्रकारे स्वतःची कुठल्याही कमिटमेंट्स न टाळता तुम्ही सर्व गोष्टींना साध्य करून तुम्ही भगवंतांचं स्मरण करू शकता. अभ्यासयोगयुक्तेन चेत्सनान्यागामिना परमपुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंत्यन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ म्हणजे अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो मन आणि बुद्धी जो भगवंतांना पूर्णपणे केंद्रित करतो आहे, असा शुद्ध भक्त निश्चितच त्याचं मन अविचलित असतं. जो स्थिताधीर मुनी आपण बघितला, की ज्या आपल्या मार्गापासून तो अविचलित असतो, कुठल्याही प्रकारे मनात चंचलता नसते आणि असा हा भक्त निश्चितच माझ्यापर्यंत पोहोचतो. मग त्यासाठी ती मन आणि बुद्धी ती एकाग्र, तेवढी शुद्ध भक्ती असणं किती आवश्यक आहे बघा. कारण मनाची चंचलता एका क्षणासाठी सुद्धा काय घडवू शकते, हे या अजामिलाच्या कथेवरून आपल्याला, की दुसरा चान्स म्हणून बघा, की दुसरी संधी म्हणून एक आहे, की सेकंड चान्स म्हणून इंग्लिशमध्ये ते पुस्तक आहे.
अशामध्ये अजामिलाची ही कथा आहे आणि या अजामिलाच्या कथेमध्ये आपल्याला हे जाणायचं आहे की मृत्यू समयी ज्याने नामस्मरण केलं त्याचं काय, त्याला काय प्राप्त झालेलं आहे. ज्या अजामिलाने कशा प्रकारे पाप केलेली आहेत काही, मग त्याची कथा अशी आहे. हा अजामिला ब्राह्मण कुळात जन्मालेला असतो आणि त्याचे आई वडील, त्याचे लग्न झालेलं असतं आणि अत्यंत असं योग्य प्रकारे जीवन हा जगत असतो आणि त्याचा अभ्यासही पूर्णपणे अभ्यासही तो करत असतो. मंत्रोच्चारांचा, वेदांचा अभ्यास करत असतो आणि असा हा काही कामासाठी जंगलामध्ये काही मुळ्या वगैरे काही गोष्टी आणायला गेलेला असतो. तेव्हा त्याच्या मार्गातून परत येताना तो एक दृश्य बघतो. एक स्त्री एका पुरुषाच्या आलिंगनामध्ये आहे आणि हे दृश्य तो अजामिला बघतो. हे दृश्य बघितल्यानंतर काही केल्या त्या त्या प्रसंगावरून त्याची दृष्टीच हलत नसते. तो मंत्र म्हणायला लागतो, वेद म्हणायला लागतो, कितीतरी प्रमाणात स्वतःला त्याच्यापासून विचलित करायला बघतो. पण तो तिथून अजिबात त्याचं मन हटत नाही आणि ते इतकं विचलित होतं मन, की त्याविषयीची त्याची आस्था आणि आकांक्षा इतकी वाढते, की मग त्या गोष्टी त्या वेश्येविषयी, ती वेश्या असते स्त्री ज्या पुरुषाच्या आलिंगनात असते आणि त्या वेश्येविषयी इतकी आसक्ती वाढते, की मग तो अजामिला इतक्या टोकाला जातो, की घरी येऊन आपल्या आई-वडिलांना घरातनं बाहेर काढतो, आपल्या पत्नीला घरातनं बाहेर काढतो आणि मग अशा प्रकारे इतक्या खालच्या पातळीला जातो, की मग त्या वेश्येशी तो लग्न करतो आणि त्या वेश्येला आपल्या घरात आणून तिच्याबरोबर संसार करतो. असा या अजामिलाचं अशा या अजामिलाला मग पुढे त्या वेश्येबरोबर तो राहतो. मग त्याला काही मुलं झालेली आहेत. अगदी वयाच्या 70च्या पुढे सुद्धा अजामिलाला त्या वेश्येपासून मूल होतं. परंतु तो स्वतःला इतक्या घृणास्पद कृत्यांमध्ये नेतो. कारण जसं आपण म्हणतो साधू संग लवमात्रे, तसं जर साधू संग असं मनपरिवर्तन करत असेल, तर कुत्सित संघ काय करतो? कुत्सित संघ खालच्या पातळीला नेऊन ठेवतो. कारण ज्या वेश्येबरोबर जे अजामिला राहत असतो, त्या वेश्येचा जे काही आजूबाजूचा सगळा परिवार असतो, आजूबाजूचे सगळे लोक आणि त्या सगळ्या संगतीमध्ये राहिल्यामुळे अजामिलाही त्याच खालच्या पातळीला जातो. चोऱ्या करतो, वध करतो लोकांचे आणि अशा प्रकारे मग त्या त्या गोष्टींमध्ये स्वतःला कुठेतरी गुंतवलेलं असतं त्याने. परंतु त्याला मुलं होतात काही आणि सर्वात शेवटच्या मुलाचं नाव असतं, तो नारायण ठेवतो. त्याच्या ज्या काही पुण्यकर्माने त्यांनी आधी केलेलं असतं, त्यांनी त्या मुलाचं नाव नारायण त्यांनी ठेवलेलं असतं. आणि मग जेव्हा तो जीर्ण होतो त्याचा देह, अगदी मरायला टेकलेला असतो अजामिला, त्यावेळेला त्याला दृश्य दिसतं, की त्याला यमदूत न्यायला आलेले आहेत. तेव्हा तो घाबरून तो त्याच्या तोंडून शब्द येतात, नारायण. हा शब्द त्यांच्या तोंडून येतो आणि तो आपला देह टाकतो. आपले प्राण त्यागतो आणि अशा प्रकारे मग यमदूत त्याला खरं न्यायला आलेले असतात. कारण अतिशय पापी कृत्य ज्यांनी केलेली असतात, त्याला यमलोकच मिळणार असतो. परंतु ज्या नारायण या उच्चाराने मग तो आपल्या मुलाला बोलवत असतो. कारण ज्यावेळेला तो वृद्ध झालेला असतो, त्यावेळेला त्या मुलामध्ये त्याचा जीव इतका अडकलेला असतो, की त्या सगळं करण्यासाठी तो नारायण पाणी दे, नारायण इकडे ने, नारायण तिकडे ने, त्याच्या तोंडून सतत नारायणाचा उच्चार होत असतो. त्याच्या मुलाला बोलवलं जात असतं. आणि अशा या नारायणालाच बोलवण्यासाठी तो त्याची धावा करतो त्याचा आणि म्हणून त्याच्या तोंडातून तो शब्द बाहेर येतो. आणि हा शब्द बाहेर आल्या आल्या तिथे विष्णुदूत सुद्धा येतात. कारण त्याच्या तोंडून नारायणाचा उच्चार झालेला असतो. आणि मग तिथे यमदूत आणि विष्णुदूत या दोघांमध्ये चर्चा होते आणि मग असं ठरवलं जातं. हा, आणि मग विष्णुदूत आणि यमदूत यांच्यामध्ये कुठेतरी चर्चा होऊन असं ठरवलं जातं की अजामिलाला दुसरी संधी दिली जाणार आणि म्हणून अजामिलाला दुसरी संधी देण्यासाठी त्याला पुन्हा मृत्यूलोकामध्ये जन्म मिळतो अजामिलाचाच आणि मग हा अजामिला स्वतःचे जे काही आधीच्या जन्मामध्ये पुण्य केलेली असतात त्या पुण्याईने तो पुन्हा आपलं पुण्यकर्म पुढे नेतो. तो ऋषिकेश हरिद्वार ह्या तीर्थक्षेत्रांना जातो आपलं पुण्यकर्म पुढे नेऊन मग त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. मग त्याला पुढच्या जन्मामध्ये मोक्ष प्राप्ती झाली आहे आणि वैकुंठाला नेण्यासाठी मग त्याला विष्णुदूत प्रत्यक्ष घ्यायला आलेले आहेत. अशा या अजामिलाला संधी एक सेकंद द्या.
खूप क्षमस्व हा सगळ्यांना. मला आज थोडे अडचणी येत आहेत कारण थोडे अर्जंट 1-2 गोष्टी होत्या. तर आता झालंय काम. तर अशा या अजामिलाला घ्यायला वैकुंठाचं विमान आलेलं आहे आणि अशा ज्यांनी मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण केलेलं आहे आणि म्हणूनच सेकंड चान्स म्हणून त्याच्यावर पुस्तक आहे आणि मला वाटतं मराठीमध्ये पण आहे त्याचं ट्रान्सलेशन. अशा प्रकारे दुसरी संधी अजामिलाला दिली जाते. कारण ज्या वेळेला जसं आपण भरत महाराजांचं बघितलं की इतक्या भावभक्तीच्या स्तरापर्यंत गेलेले भरत महाराज, परंतु त्यांच्याकडून एक चूक होते आणि ज्या हरिणमय अशा त्या आयुष्यामध्ये पूर्णपणे ते जातात म्हणून त्यांना हरणाचा जन्म मिळालेला आहे. त्याच अजामिलाला जरी आधी पुण्यकर्म करत असला तरीही मृत्यूसमयी आणि मग अनेक पापकर्म करून सुद्धा मृत्यूसमयी असं स्मरण केल्यामुळे त्यांना पुन्हा एक संधी देऊन मग त्याला वैकुंठाला जन्म लाभलेला आहे. आणि म्हणूनच अशा या भगवंतांचं नामस्मरण कसं करावं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 8.9 मनुष्याने परमपुरुषांचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या परमपुरुषाचं, ज्या परम कारणाला, ज्या पराशक्तीचा आपण काल जाणलेलं आहे, जे प्रत्यक्ष आध्यात्मिक आहेत, मग ज्या भगवंतांना आपण आधीच्याही अध्यायांमध्ये जो उल्लेख झालेला आहे की भगवंत हे आध्यात्मिक आहेत. ज्या 4थ्या अध्यायामध्ये अर्जुन भगवंतांना विचारतोय की मला का हे आठवत नाहीये, कारण भगवंत हे अजन्म आहेत. भगवंत सांगतायत कारण माझं शरीर हे नश्वर आहे, माझं शरीर हे कधीही नाश पावणारं नाही, अविनाशी असं आहे. सगळी इंद्रिय अविनाशी आहेत आणि म्हणूनच माझं शरीर हे आध्यात्मिक आहे. भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आपलं शरीर हे नश्वर आहे, आत्मा हा अविनाशी आहे, जो परमात्म्याचाच अंश आहे. आणि म्हणून मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म अशा सर्व गोष्टींचं जो पालन करतोय की ज्या अणुरेणूंमध्ये मग ज्या महाविष्णूचं तत्व आपण जाणलेलं आहे की महाविष्णूचे जे विस्तार आहेत, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णू म्हणून आहे. आणि मग ज्या अणुमध्ये सुद्धा जो क्षीरोदकशाही विष्णू की प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो परमात्म्याचं निवासस्थान आहे, असा हा परमात्मा जो आपण म्हटलं की जो आधी यज्ञ, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, असा हा सर्व यज्ञांचा अधिष्ठाता परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य नित्य पुरुष या रूपामध्ये त्यांचं ध्यान केलं पाहिजे. पुरुषोत्तम, ज्या पुरुषोत्तम योगाला आपण 15व्या अध्यायात जाणणार आहोत, जे गुणातीत आहेत. 14व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण सत्व, रज, तम याच्या गुणातीत जे भगवंत आहेत आणि म्हणूनच भगवंत पुरुषोत्तम अध्यायामध्ये सांगतायत, पुरुषोत्तम योगामध्ये की या सगळ्याच्या पलीकडे, या पराशक्तीच्याही पलीकडे जे आध्यात्मिक आणि जे पुरुषोत्तम आहेत, सगळ्यात श्रेष्ठ ते तो मी सर्वोच्च आहे. परम सूर्याप्रमाणे तेजस्वी भगवंत आहेत. जसं आपण म्हणतो की भगवंतांचा प्रकाश हा सूर्यांप्रमाणे, की ज्याप्रमाणे सूर्यावरती की सूर्याचा प्रकाश हा सर्व दूर पसरलेला आहे, त्याचप्रमाणे भगवंतांचा आहे. आणि भगवंतांचं हे निवासस्थान एका अंशातून भगवंतांनी सर्व विश्व व्यापलेलं आहे. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. ते पराप्रकृतीचेच म्हणजे ते प्रत्यक्ष आध्यात्मिकच आहेत, ज्याचा भाग आपण आहोत, ज्याचा अंश आपण आहोत, जे आपण कालच्या अध्यायामध्ये जाणलेलं आहे. आणि ज्या भगवंतांना जसं म्हटलं आधीही याचा उल्लेख केलेला, ज्या ब्रह्मांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, भगवंतांवर ध्यान केलेलं आहे, ज्या शिवांनीही भगवंतांवर ध्यान केलेलं आहे, ज्या ब्रह्मांनी भगवंतांच्या महाविष्णू ज्या कारण अशा समुद्रामध्ये आपण जे म्हटलं ना की जे जे महाविष्णूचं तत्व आहे आणि अशा कारण अशा सागरामध्ये जे भगवंत आहेत त्यांना कर्णोदकशाही विष्णू म्हटलेलं आहे. आणि अशा महाविष्णूंवर ब्रह्मांनी त्यांचं ध्यान केलेलं आहे. शिवांनी त्यांचं ध्यान संकर्षण अशा विस्तारावर केलेलं आहे. जसं म्हटलं की पुढे जाऊन जे भगवंतांचे विस्तार आहेत त्या विस्तारांवर सुद्धा मग संकर्षण आणि वसुदेव हे जे अनिरुद्ध आणि प्रद्युम्न असे भगवंतांचे विस्तार आहेत, अशा प्रकारे संकर्षण अशा रूपावरती शिवांनी ध्यान केलेलं आहे. असे हे सर्व देवी देवता भगवंतांच्या खूप निकट आहेत, भगवंतांचेच अंश आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतात या अशाश्वत, मग ज्या
भगवंतांना जाणण्यासाठी पुन्हा या दुःखालयमध्ये, म्हणून या दुःखालयमचं इथे कुठेतरी उल्लेख केलेला आहे. याच्या आधी आपण ज्याला म्हटलंय, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही. जे दुःखांनी भरलेले आहे त्यांना कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंतांची प्राप्ती जे करता आहेत ते पुन्हा उठून या दुःखालयम, जसं म्हटलं ना, की ज्या प्राथमिक दुःख आहेत ही जन्म मृत्यू जरा व्याधी, आणि जी द्वितीय दुःख आहेत ती अधिभौतिक अधिदैविक आणि आध्यात्मिक अशी सगळी ज्या दुःखांना मनुष्य सामोरा जात असतो, मग या दुःखालयम मध्ये परत अशाश्वत अशा दुःखालयम मध्ये पुन्हा परत यायचं नसेल तर मग भगवंतांना प्राप्त होणं, त्यांच्या असे जे महात आत्मे आहेत जे भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन आहेत, तात्पुरत्या जगामध्ये पुन्हा परत येत नाहीत, असे जे महात्मे आहेत, जे कालच्या अध्यायात आपण म्हटलं की भगवंतांना जे तत्वतः जाणता आहेत असे केवळ खूप कमी जण आहेत, आणि त्यापैकी असे दुर्लभ महात्मे आहेत. आणि असे महात्मे जे भक्तीमध्ये स्वतः अगदी योगी आहेत, ज्यांनी या भक्तिमय प्रवासामध्ये स्वतःला पूर्णपणे विलीन करून घेतलेला आहेत, असे योगी आहेत, ते पुन्हा तात्पुरत्या जगतामध्ये परत येत नाही. त्यांना पूर्ण सिद्धी प्राप्त होते. कारण का म्हटलंय त्याला दुःखालयम अशाश्वतम? जशा प्रकारे पृथ्वीवरती जन्म घेतला तरी दुःखालयम आहे, स्वर्गामध्ये सुद्धा आपण बघतो की जे काही युद्ध होत असतात आणि देवतांवर कुठेतरी, जसं आपण अनेक युद्ध बघितली, याही असली की समुद्र मंथन झालेलं आहे आणि असुरांनी हल्ला केलेला आहे अशा या देवलोकावर, स्वर्ग लोकावर, म्हणजे तिथेही कुठे चुकलेलं नाही. नरक यातना तर काय, नरकामध्ये नरक यातनाच भोगायला लागतात, परंतु भगवंतांचं जे परमधाम आहे ते मात्र सच्चित आनंदमय आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 8.16 भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखांची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्यांनी पुण्यकर्म केलेली आहेत, भले त्या पुण्यकर्मांचं सगळं म्हणून स्वर्गलोक मिळतो, निश्चितच त्या स्वर्ग सुखाचा आनंद घेता येतो, परंतु स्वर्ग सुखाचा आनंद किती काळ घेता येतो? तो चिरकाळ टिकणारा नसतो. पुन्हा पुण्य क्षीण झाल्यानंतर मृत्यू लोकातच जन्म येतो. नरक यातना तर या नरकासारख्या त्या यातना ज्यांनी तामसिक आणि ज्या रजोतमो गुणामध्ये जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्या आपण बघितलं की ज्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येत नाहीत, जे नराधम आहेत, आसुरी आहेत, मूर्ख आहेत, राक्षस आहेत, त्यांना नरक यातना मिळतात. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. जसं आपण ब्रह्मांचं आधी जे जीवन बघितलेलं आहे, आणि ब्रह्मांचं हे जीवन इथे का सांगितलेलं आहे की पुन्हा या 84 लक्ष योनी, म्हणजे ब्रह्मांचं जे 311 खरब वर्ष इतकं आयुष्य दिलेलं आहे, कारण ब्रह्मांचं सुद्धा तितकं जीवन लिमिट दाखवलेलं आहे. 100 वर्ष दाखवलेली आहेत ब्रह्मांचं जीवन. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे इथे वर्णन केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात, आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो, आणि हे पाच पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि असा हा कालावधी, जसं म्हटलं की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, या 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. आणि त्यानंतर या सगळ्याला एक कल्प म्हटलेला आहे. आणि मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी जो आहे तो 1000 युग एकत्र केली जातात. जो ब्रह्मदेवाचा कालावधी आहे एका दिवसाचा, आणि एका रात्रीचाही तितका आहे, आणि तितकी 1000 वर्ष ब्रह्मदेव
ब्रह्मदेवाचं जीवन दिलेलं आहे आणि म्हणूनच त्या ब्रह्मदेवाच्या जीवनामध्ये ही सृष्टी तितके वेळेला रात्रीमध्ये दिवसामध्ये ही सृष्टी अस्तित्वात येते आणि रात्रीमध्ये हे सर्व नष्ट होतीये. अशा प्रकारे भगवंतांच्या श्वासावरती आणि भगवंतांच्या इच्छेने हे होत आहे, ज्यांनी ब्रह्मांना या सृष्टीची निर्मिती करण्याचा आदेश दिलेले आहेत. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा तो दिवस येतोय, प्राणी सक्रिय होतोय आणि पुन्हा रात्र पडून असहाय्यपणे प्राणी त्याच्यात विरघळतोय. म्हणजे सगळं असहाय्यपणे पुन्हा नष्ट होत आहे. जसं म्हटलं की प्रलय हाही भगवंतांपासून आहे, निर्मिती ही भगवंतांपासूनच आहे. हे जाणून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या सगळ्यात पलीकडे जे आहे, जी पराशक्ती अविनाशी अशी शक्ती आहे, ती भगवंतांची शक्ती आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 8.20 याहून अन्न एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण. अशी जी भगवंतांची आध्यात्मिक प्रकृती आहे, ही या जड प्रकृती, जसं म्हटलं स्थूल आणि सूक्ष्म असा जो जीव देह, ज्या पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल आणि ज्या मन, बुद्धी, अहंकार याला मिळून ज्या गोष्टीला बनलेली आहे भौतिक प्रकृती आणि त्याच्या पलीकडे जी परा आहे, जी परा सुद्धा आध्यात्मिक भगवंतांचा भाग आहे, परंतु त्याच्याही पलीकडे या जड आणि अव्यक्त अशा जड पदार्थांच्या पलीकडे सुद्धा प्रत्यक्ष भगवंतांचं जे अस्तित्व आहे, भगवंतांची जी प्रकृती आहे, ती गोलोकधाम जे आपण म्हणतो आणि अशा प्रकारे ती अविनाशी आहे. सर्व जगाचा सगळ्याचा प्रलय झाला तरीही ही प्रकृती नष्ट होत नाही. अशी ही भगवंतांची प्रकृती आहे. भगवंतांचं हे धाम आहे आणि भगवंतांची ही आध्यात्मिक शक्ती आहे, जी सर्वोच्च आहे. आणि अशा प्रकारे सगळ्याचा प्रलय झाला तरी या प्रकृतीचा निश्चितच नाश होत नाही. असे हे गोलोकधामाचं आपल्याला वर्णन ऐकायचंय. मग या गोलोकधामाचं तुम्हाला आज माहिती दिली जाईल. जसं मी म्हटलं की जे विष्णूंची तत्व आहेत आणि ज्या महाविष्णूच्या जे महाविष्णूंचे जे विस्तार आहेत, गर्भोदकशाही विष्णू, त्याच्यातनं आपल्याला नाभीमधून जे कमळ आलेलं आहे त्याच्यावर ब्रह्म आरूढ आहेत आणि मग या सृष्टीची ज्यांनी निर्मिती केलेली आहे, मग त्याचे ना स्तर आहेत. सगळ्यात वरचा स्तर हा गोलोक वृंदावन आहे. मग त्याच्या खाली रामाची अयोध्या आहे, शिवांचं कैलासधाम आहे आणि सगळ्यात खाली जे आहेत ते हे सगळे जे आपण म्हणतो ना, ज्या भौतिक प्रकृतीचं आणि भौतिक सृष्टीचं सगळं वर्णन केलेलं आहे आणि मग ज्या कारण सागरामधलं भगवंतांचं स्थान दाखवलेलं आहे. अशा या सगळ्या स्तरांना, दाहीही स्तरांबद्दल ब्रह्मसंहितेमध्ये खूप सुंदर याची माहिती आहे. मी तुम्हाला याची सगळी माहिती ग्रुपवर पाठवते. खूप सुंदर हा स्तर आहे आणि याविषयी मी आता खूप खोलात जात नाही. आपल्याला दुसऱ्या टप्प्यावरती याविषयी अजून खूप विश्लेषण याचं केलं जातं आणि तुम्हाला निश्चित खूप अजून समजवलेलं आहे. तर आता मी वेळेअभावी खूप याच्या खोलात जात नाहीये. फक्त लक्षात घ्या की गोलोक वृंदावन हे सर्वोच्च धाम आहे भगवंतांचं आणि याविषयी तुम्हाला ग्रुपवर सगळं शेअर केलं जाईल. हे भगवंतांचं गोलोक धाम आहे, जिथे कुठल्याही सूर्य चंद्रांची गरज नाहीये. भगवंतांपासूनचा जो चैतन्य आहे, भगवंतांपासूनचा जो प्रकाश आहे, त्यांनीच सगळं धाम चैतन्यमय आहे. जिथे आपल्याला दिसतंय ना की सगळा उजेड जो दिसतो आहे, हा सगळा जो दिवस तिथे कुठल्याही सूर्यचंद्राचा नाही, भगवंतांचे डोळे हे सूर्यचंद्र आहेत. आणि अशा प्रकारे भगवंतांपासून जे चैतन्य आहे, जो प्रकाश आहे, त्यांनी सगळं गोलोक वृंदावन चैतन्यमय होऊन निघालेलं आहे. असं हे गोलोक वृंदावन आहे. खूप सुंदर असं मुकुंद माला स्तोत्र सगळ्यात शेवटी या कुलशेखर राजांनी म्हटलेलं आहे. खूप सुंदर याचा अर्थ आहे आणि कशा प्रकारे मग आयुष्यभर ज्याचं स्मरण केलं पाहिजे, नाहीतर आयुष्याच्या शेवटी जर असा जीर्ण देह कशा प्रकारे मग या मृत्यूचं स्मरण करू शकणार आहे आणि म्हणूनच मग त्या कंठाला आणि त्या कफ वात पित्त असलेल्या त्या शरीराला खरंच शक्य होणार आहे का? म्हणून हे कृष्णा, मला तू लवकरात लवकर तुझ्या भक्तीमध्ये ओढून घे आणि म्हणून आयुष्याच्या जितक्या लवकर, जसं आपण प्रभुपादांना बघितलं, वयाच्या 5व्या वर्षीपासून कृष्ण भावना मनामध्ये रुजलेली आहे आणि म्हणून जितक्या लवकर, म्हणून जे कोणी अगदी ज्यांचं धारणा अशी असते की मग अगदी सगळं आपल्याला आत्ता कुठलं करायला काही वेळ नाहीये, कारण आपण आपल्या सगळ्या व्यापांमध्ये आहोत आणि मग जेव्हा आपल्याला रिटायरमेंट येईल आणि मग मी आता गीता वाचायला घेतो, मग मी आता भगवंतांचं नामस्मरण करतो, पण त्यावेळेला तो देह देईल का हो साथ?
मग जी कफ, वात, पित्त यांनी जी प्रकृती बनलेली आहे, ती तेवढी सबल असेल का भगवंतांचं नामस्मरण करायला? त्या कंठातून तितका आवाज येईल का? मग भगवंतांचं नामस्मरण जर आयुष्यभर केलं, तर निश्चितच तितक्या तितक्या अ, अ, प्रबळतेने आपण ते निश्चितच करू शकू आणि भगवंत इतकीही काळजी घेतील, की निश्चितच आपण मृत्यूसमयी सुद्धा भगवंतांचं स्मरण करू शकू. आणि म्हणून खूप सुंदर हे श्लोक आहे. कृष्णत्वडिया पदपंकजा पंजरातम अद्यैव मी विशतु मानस राजा हंसः प्राणप्रयाण समये कफवात पित्तैः कंठवरोधन विधौ स्मरणः कुटसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भाषांतर. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण करू शकेन. हरे कृष्णा. कसे करू शकेन तुझं स्मरण मी? कारण सॉरी. अशा वेळेला नाही, ठीक आहे माताजी. कसं करू शकणार आहे? कारण त्यावेळेला तो जीर्ण देह मग जो जो काही या पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल या सगळ्या पंचतत्वांनी बनलेलं मन, सूक्ष्मी बुद्धी आणि अहंकाराने बनलेलं हे शरीर आहे. मग त्या शरीरामध्ये जे कफ, वायू आणि पित्त यांनी जे काही ज्याच्या क्रियाकलाप असतात, मग अशा प्रकारे ते साथ देईल का ते करायला स्मरण? असा खूप सुंदर प्रश्न कुलशेखर राजाने विचारलेला आहे. म्हणून आयुष्यभर त्याचं स्मरण करावं, की भगवंत एवढी काळजी नक्की घेतील, की मृत्यूसमयी भगवंत स्मरणात राहतील. आणि मग निश्चितच त्या भगवत धामाची प्राप्ती होईल. जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जाईल, जेव्हा हा प्राण त्यागले जातील, जीर्ण देह होऊन जेव्हा मृत्यू होईल, तेव्हा मृत्यूनंतर निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून यावं लागणार नाही. असं हे सुंदर श्लोक आहे. आणि सगळ्यात शेवटचा श्लोक आहे असा हा. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव इतानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी कारणापासून जे फल प्राप्त होते, त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी व्यक्ती, मग जसा आपण फरक म्हटलं ना, की जे जे फलको वैराग्य आणि युक्त वैराग्य, मग फक्त त्या गोष्टींचा त्याग करून, परंतु मनामधल्या इच्छा तर काही गेलेल्या नाहीयेत. म्हणून त्या गोष्टींचा फक्त त्याग नाही, तर त्या भक्ती मार्गाचा जो अवलंब करतो आणि ज्या प्रभुपादांनी सांगितलं, की माझं काय आहे म्हणून मी त्याचा संन्यास करायचा आहे, घ्यायचा आहे. तर जे कृष्णाचं आहे तेच मी कृष्णासाठी वापरतोय. म्हणून ज्या भक्ती मार्गामध्ये कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी, कृष्णाला आनंदी करण्यासाठी ज्या काही गोष्टींचा, इवन जर ते सकाम कर्मामध्ये जरी असेल, मग ज्या वेदाध्ययन, तपस्या, दान देणं या सगळ्यातून जरी मनुष्याला काही फल प्राप्त होत असतील, तरी त्यापासून तो वंचित होत नाही, कारण त्या भक्ती मार्गापासून मिळालेली ती फळं आहेत. म्हणून भगवंत या ज्या युद्धामध्ये अर्जुनाला सांगतायत, की हे युद्ध तू कर, तुला निश्चितच विजय प्राप्त होणार आहे. कारण हे अधर्माविरुद्धचं युद्ध तू करतो आहेस आणि निश्चितच याच्यात धर्मच विजयी होणार आहे. आणि हे तू मला समर्पित कर. जे कर्म तू करतो आहेस ते मला मला स्मरून ते कर्म कर. आणि अशा प्रकारे तू त्या कर्मफळापासून, म्हणजे त्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नाही करत आहेस, तर भगवंतांसाठी जर ते केलंस, तर निश्चितच त्या मिळणाऱ्या त्या गोष्टीपासूनही तो भक्त वंचित होत नाही. आणि केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने, कारण त्या त्या इंटेन्शन जे असतं ते स्वतःसाठीच नसतं, भगवंतांसाठीच असतं. सर्वं कृष्णार्पणम. आणि म्हणून अशी ही भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला सर्व काही प्राप्त होते. मग याही प्रापंचिक जगामध्ये जर भक्तिमय मार्ग अवलंबून सगळ्या सगळ्या कमिटमेंट्स आपण केल्या, तर मला नाही वाटत की ते खूप कठीण आहे. म्हणून जेव्हा बरेच जण हा प्रश्न विचारतात, की आम्ही सगळ्या कमिटमेंट्स मध्ये आहोत, आम्ही कशा प्रकारे कृष्ण सेवा करावी, कशा प्रकारे, मग भगवंतांनी 12व्या अध्यायात खूप सुंदर सांगितलं, की मग भगवंताला जे काही तुम्ही प्राप्त करता आहात, तुमचं अर्थार्जन करता आहात, तुमचा वेळ, आणि अशा प्रकारे तुम्ही भगवंतांना ते अर्पण करू शकता. भगवंतांनी स्वीकारलंय हो तुम्हाला,
परंतु निश्चितच तुम्ही ही भक्तीची सेवा अशा प्रकारे करू शकता. मग या प्रापंचिक जगात सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून जर इच्छा असेल तर तिथे मार्ग निश्चितच मिळेल. मग या भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला तुम्ही निश्चितच मग तुमचा थोडा वेळ हो, खूप नाही, पण तुमचा थोडा वेळ जरी भगवंतांना तुम्ही मनापासून दिलात, की जिथे तुम्ही तुमचं मन आणि बुद्धी त्या भक्ती सेवेवरती केंद्रित करता आहात, तर ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग ते केल्याने त्याला सर्व प्राप्त होते. अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. इति अष्टमोध्याय समाप्तः. आपला 8वा अध्याय इथे संपतो आहे. तर आपण शेअरिंग थांबवते मी आणि रेकॉर्डिंग थांबवते. क्षमस्व माझ्याकडून थोडेसे काही वेळेला